नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास पौष्टिक अशी मोड काढलेल्या मुगाची भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, आता आपल्याला अख्ख्या मुगाची भाजी करायची आहे, ते पण मोड काढून घेतलेले. हे बघा, व्यवस्थित असे मोड येतात. हे बघा, अशा प्रकारे हे मोड येतात. आणि हे मी आदल्या दिवशी सकाळी भिजत ठेवलेले आणि रात्री मग स्वच्छ धुवून मग या चाळणीमध्येच ठेवलेले आणि चाळणीमध्ये मोड काढायला घेतले. बघा, एका रात्रीमध्ये एवढे मोड येतात असं. आता हे आपण परत एकदा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून ह्याची आपण आता अगदी अशी सुकी जायसारखी उसळ करायची. ह्याची आमटी पण छान होते. आता मी ह्याची सुकी उसळ करून आपल्याला दाखवते. चला तर मग त्यासाठी आपण मसाले वगैरे, हे बघा, मी हे मसाले वगैरे घेतले. मालवणी मसाला, लाल तिखट मसाला, चवीनुसार मीठ, थोडंसं कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलंय, आलं लसूणची पेस्ट घेतली, 2 कांदे बारीक करून घेतले, 1 टमाटर, हळद, हिंग, तेल लागणार आवश्यकतेनुसार, कढीपत्ता आणि कोथिंबीर. चला तर मग आपण ह्या मुगाची उसळ करायला घेऊया. हे बघा, तेल आता गरम झालंय. त्यामध्ये हे मी 2 कांदे बारीक केलेले ते घालून घेते. आणि कांदे फक्त नरम होऊ द्यायचे, आपल्याला जास्त लाल नाही करायचे, थोडेसे नरम होऊ द्यायचे. हे बघा, आता कांदा नरम झाला आहे. यामध्ये मी थोडीशी ही कढीपत्ता घालून घेते. आता आपल्याला सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. हिंग घेतला आहे, हिंग घालून घेते. हळद, मालवणी मसाला, लाल तिखट मसाला आणि हा टमाटर. आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. आता यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया. लसूणची पेस्ट घालून छान असं परतून घेऊया. आणि ह्यातमध्येच आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण पण घालून परतून घेऊया, जेणेकरून मसाल्यामध्ये वाटण छान शिजतं. आता हाताबरोबर मी हे मीठ घालून घेते, जेणेकरून आपल्याला ह्या मुगाच्या भाजीला व्यवस्थित ते मीठ लागेल. आता हे व्यवस्थित परतवून घेते. आता हे बघा, आपण स्वच्छ धुवून घेतलेले हे मूग आहेत, ते ह्यामध्ये घालून घेऊया. आणि छान असं परतून घेऊया. हे बघा, असं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं, जेणेकरून सर्व मीठ मसाले व्यवस्थित मुगाला लागले जाणार. हे बघा, ही भाजी मला जास्त वाटप घालून ग्रेव्हीची करायची नाही आहे ना, थोडीशीच करायची आहे. त्यामुळे ही भाजी आपल्याला थोडंसं पाणी घालून वाफेवर शिजू द्यायची आहे. जास्त ग्रेव्हीवाली केली का कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ना, ते आपल्याला जास्त घालावं लागतं. आता हे बघा, मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि ही भाजी व्यवस्थित वाफेवर शिजू द्यायची. अशा पद्धतीने केले ना, मूग जरा गोडूच असतात ना, आणि व्यवस्थित असा मसाला वगैरे घालून केली ना, छान होते मुगाची भाजी. आता हे मी झाकण मारून थोडा वेळ ठेवून देते. मध्ये मध्ये झाकण आपण उघडून बघू शकता, बाबा आपले मूग शिजले का. आता हे मी झाकण मारून हे करून देते, ठेवते. आणि एकदम चिकचिकीत अशी भाजी करायची नाही, थोडं व्यवस्थित असं शिजू द्यायचं. जास्त शिजलं नाही तरी चालेल, एकदम असं दबले गेले नाही पाहिजे, असं शिजवायचं, छान लागते मग तशा प्रकारे मुगाची भाजी. आता आपण हे थोडा वेळ झाकण मारून ठेवूया. हे बघा, ह्यातलं थोडंसं पाणी आटत आलं आहे. आणि आपल्याला ही भाजी सुक्की करायची आहे, एकदम थपथपीत करायची झाली तर आपल्याला त्याचं वाटण बिटण सर्व वाढवायला लागतं आणि मग ती भाजी आपल्याला थपथपीत करायची. आता हे बघा, हे थोडेसे असे मूग शिजत आले. आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत व्यवस्थित शिजू द्यायचे. हे बघा, ह्यामध्ये अजून थोडंसं पाणी आहे. वाफेवरती ही भाजी छान होते आणि चव पण छान लागते. आणि मुगाचे भरपूर पदार्थ आहेत, त्यातली ही एक भाजी आपण नक्की करून खा. हे बघा, आता हे पाणी पूर्ण आटत आलं आहे. हे बघा, आता आपण थोडं झाकण
न ठेवता थोडा वेळ शिजू देऊया. आपल्याला ही सुकी भाजी करायची आहे ना. हे बघा मुगाचे विविध पदार्थ असतात मग, आणि हे मोड आलेले मूग आहे ना तुम्ही उकडून पण खाऊ शकता. पौष्टिक आहे मूग, नक्की करून खा. आता हे बघा थोडा वेळ पाणी न हे म्हणजे झाकण न ठेवता व्यवस्थित आपलं अजून थोडंसं सुकू देऊया. हे बघा छान अशी आपली ही बघा मुगाची भाजी तयार झाली. पाणी पूर्ण आटलं गेलं आणि अलगद कधी पण हे करायचं जेणेकरून हे मुगाचे मोड आहे ना ते सर्वच असे तुटले जात नाही, थोडेफार व्यवस्थित राहतात बघा. आणि व्यवस्थित भाजी झाली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि मग कोथिंबीर घालून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे हे बघा मंडळी छान अशी आपली मोड काढलेल्या मुगाची भाजी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.